आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव पेडण्यान हर्मल हांगा जातलो, अशी माहिती आयोजकांनी दिल्या. अंदूचो 5वो पतंग महोत्सव 17 आनी 18 तारखेक हर्मला जातलो. तशेंच बेळगांव आनी हुबळी हांगा 19 ते 22 जानेवारी मेरेन आसतलो, अशी माहिती तांणी दिल्या. सतत 5व्या वर्षी इंटरनॅशनल काईट फेस्टिवल सादर करीत आहोत. हा इंटरनॅशनल काईट फेस्टिवलचा प्रोग्राम सादर करत असताना दरवर्षी आम्हाला गोवा टुरिझम डिपार्टमेंट यांचं सहकार्य लाभलेलं आहे. गेली 4 वर्ष आम्ही मिरामर येथे हा काईट फेस्टिवलचा कार्यक्रम केला आणि या 4 वर्षामध्ये सतत 4 वर्ष मिरामर आणि एका वर्षी आम्ही 2 ठिकाणी हा फेस्टिवल केला होता. एक कोळवा बीच आणि मिरामर असं 2 ठिकाणी एका वर्षी केला होता. आणि हे 5वं एडिशन या वर्षी आम्ही हर्बल बीच रोडला मांड्रेन बीच म्हणून आहे या ठिकाणी हा फेस्टिवल करीत आहोत. टुरिझम डिपार्टमेंटचं असं म्हणणं झालं की गोव्याच्या प्रत्येक भागामध्ये हा फेस्टिवल पोचला पाहिजे आणि गेली सतत 4 वर्ष आम्ही मिरामर बीच इथं हा फेस्टिवल केल्यामुळं या वर्षापासून हा फेस्टिवल म्हणजे या वर्षी पर्टिक्युलरली मांड्रेन बीच या ठिकाणी करावा असं त्यांनी विनंती केली. त्यामुळं आम्ही हा फेस्टिवल यावर्षी मांड्रेन बीच जो तिथं विवा हॉटेल जे आहे त्या विवा हॉटेलच्या खालच्या बाजूला जे बीच आहे त्या ठिकाणी हा फेस्टिवल होणार आहे. या फेस्टिवलचं उद्घाटन माननीय आमदार श्री दयानंद सोपटे साहेब, चेअरमन गोवा टुरिझम डिपार्टमेंट यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. दिनांक 17 आणि 18 असं 2 दिवस हा कार्यक्रम मांड्रेन बीच इथे होणार आहे. सकाळी 10:30 वाजता इंटरनॅशनल काईट फेस्टिवल गोवा याचं इनॉग्रेशन होईल. या आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवामध्ये आम्ही स्टंट काईट्स जे दरवर्षी करतो आणि यावर्षी वेगळ्या प्रकारचे स्टंट काईट्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसंच संध्याकाळी 5:30 ते 6:30 7:30 पर्यंत म्हणजे साधारणपणे 2 तासाच्या कालावधीमध्ये 17 तारखेला LED काईट्स म्हणजे काईट्सला वेगळ्या प्रकारचे काईट्स असते जी लाईट LED वापरून बनवलेली असते. ती काईट संध्याकाळच्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. यावर्षी सर्वप्रथम गोव्याचा कार्यक्रम होईल आणि त्याच्यानंतर बेळगावचा कार्यक्रम होणार आहे. बेळगावला 19, 20, 21, 22 4 दिवस हा कार्यक्रम बेळगावमध्ये होईल आणि त्याच्यानंतर 23 तारखेला 23 आणि 24 तारखेला हा कार्यक्रम 22 आणि 23 तारखेला 2 दिवस हा कार्यक्रम हुबळीमध्ये पण केला आहे करत आहोत. गेल्या वर्षीपासून हा कार्यक्रम हुबळीमध्ये पण आम्ही चालू केलेला आहे. तो आता सध्या गोवा, बेळगाव आणि हुबळी अशा ह्या 3 ठिकाणी हा कार्यक्रम आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवाचा कार्यक्रम आम्ही करत आहोत.